पहाटे प्राजक्तासारखे उमलून निशिगंधासारखे सुगंधित होत जावे. पहाटे प्राजक्तासारखे उमलून निशिगंधासारखे सुगंधित होत जावे. तो सुगंध सगळ्या दूर दरवळत जाऊ. सुगंध सगळ्या दूर दरवळत जाऊ. सुगंधित आनंदाच्या लाटांवर आयुष्य झुलत जावे. सुगंधित आनंदाच्या लाटांवर आयुष्य झुलत जावे. आयुष्य झुलत असताना मात्र त्याचा आनंद भरपूर घ्यावा. आयुष्य झुलत असताना मात्र त्याचा आनंद भरपूर घ्यावा. आनंद द्विगुणित करावा. आनंद द्विगुणित करावा. दुसऱ्यांनाही त्यात सहभागी करावे. एवढं मात्र खरं. दुसऱ्यांनाही त्यात सहभागी करावे एवढं मात्र खरं. असो अश्रू असोत ना हो कुणाचेही. अश्रू असोत ना हो कुणाचेही. आपणच त्यात विरघळून जावे. अश्रू असोत ना हो कुणाचेही. आपणच त्यात विरघळून जावे. नसोत कुणीही आपले. नसोत कुणीही आपले. पण आपण मात्र सर्वांचेच व्हावे. नसोत कुणीही आपले. पण आपण मात्र सर्वांचेच व्हावे. आपण त्यांना आनंदात ठेवावे. दुसऱ्यांना आनंदात ठेवणं ही जर आपण जबाबदारी मानली तर. दुसऱ्यांना आनंदात ठेवणं ही जर आपण जबाबदारी समजली तर का नाही आपण ती घ्यायची जबाबदारी. ही जबाबदारी आपण आनंदात घेत राहावी आणि ती आनंदाने समर्पित करावी. नसोत कुणीही हो आपले. नसोत कुणीही आपले. पण आपण मात्र त्यांना सर्वांचेच व्हायचे. पण आपण मात्र सर्वांचे व्हायचे. या लाटा, हे धरणावरचं पाणी हेच सांगतंय असंच वाहत राहावं. तुमचा आनंद असाच वाहत राहावा. हा दुसऱ्यांसाठी. कोणासाठी? हा दुसऱ्यांसाठी. म्हणून म्हणतात ना, आयुष्य झुलत असताना त्याचा आनंद मात्र भरपूर घ्यावा. आयुष्य झुलत असताना त्याचा आनंद मात्र भरपूर घ्यावा आणि तो द्विगुणित करावा. याकडे जास्त कल ठेवावा. तो आनंद द्विगुणित करावा याकडे जास्त कल ठेवावा आणि तो दुसऱ्यांना समर्पित करावा. हीच तर एक हे आहे, कला आहे. आपल्याजवळची हीच तर एक कला आहे. तिलाच असं हिरवळ असते. त्या कलेलाच हिरवळाचं असं रूप दिलेलं असते बघा. आणि त्यातून वाट अशी निघते. मग त्यातून